सगळे भाग होते म्हणून आज या दरबारी तुला मी पाचारण केले आहे. मित्रा, तू विसरला असतील रे. म्हणजे तुझ्या जीवनात घडलेल्या प्रसंगाचा तुला विसर पडला असेल. असा कोणता प्रसंग? मी मात्र विसरलो नाही. आठवण नाही म्हणतेस की काय? माझ्या 2 कन्या गोधड्याच्या पंथाला बसून महाराज श्रीनाथ तू विसरत आहे. कोण असा दुर्दैवी बाब आहे की आपल्या आपत्तधार मोकळीला नसताना उघड्या डोळ्याला पाहते. त्याच्या लक्षात आलं नाही. अरे तुमचा वैरी त्यानं वागदत्त वधू तुझी पळवली आणि मोकळा केला. त्याने भरलेला लग्न म्हणतो माझा अपमान केला. माझा मित्र रुक्मिणा त्याचीच वगैरे ती रुक्मिणी तिच्याशी मात्र लग्न होणार होतं. झालं नाही ना? माझा अपमान करून तिचं अपहरण केलं आणि तो अपमान दूर करण्यासाठी मनाची खंबीरता असेल तर तुझ्या अधीन झालेल्या मनाला खंबीरतेचा आधार देण्यासाठी हा सार्वभौम सत्ताधी मगंदर सैन्य अनेक राजराजेश्वरा एकाच दगडी 2 पक्षी मारता येणार. एक तर माझा झालेला अपमान आणि बरोबर आहे. या सत्पात्री ब्राह्मणांच्या साक्षीनं मित्रताचा हात देऊन यावेळी तुला सहाय्य करायचं वचन देतोय. अगदी सैन्य माझ्या समयात घेऊन तुला जोर देण्यासाठी तुझ्या पाठीशी एक गेला वैराचा निष्पात करण्यात वैराला पाणी आज्ञांकित बनून आपल्या साऱ्या सैन्याची डागडुजी करण्यासाठी निघून गेलाय. बरोबर गेलाय. मी जो त्याला सहाय्य करण्यासाठी जाणार आहे तो माझा असंख्य जाणार. हे 2 वैरी आहेत. भगवान गोपाळ कृष्णाचे 2 वैरी माझ्या देवाचे वैरी आहे. मग यांचा काटा कसा काढायचा हे या नारदाला दुसऱ्याने शिकवायला नको. हे भगवंता, हे वैकुंठीच्या नारायणा, हे अवतारी पुरुषा तुझ्या चरणी माझी प्रार्थना आहे. 8व्या अवतारानं जे तू आतापर्यंत कार्य केलं आहेस आणि द्वारकाचं राज्य सांभाळून भक्तांना सांभाळलं आहेस त्या देवा तुझ्या चरणी माझी प्रार्थना की हे दुष्ट येत आहेत यांचं पारिपत्य करण्यासाठी समर्थ आहेस ही तुझ्या चरणी प्रार्थना. नारायण श्रीवत्सलांचन हृदयी विराजित श्रीवत्सलांचन श्रीवत्सलांचन हृदयी विराजित दीनदया घन रे माधव दीनदया घन रे माधव मुरली मनोहर रे माधव मुरली मनोहर रे माधव
परित्राणे साधूनां विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थम संभवामी युगे. धर्माची पायमल्ली आणि अधर्म या जगात ज्यावेळी उच्चांक माजू लागला त्यावेळी स्वर्ग सुखाकडे तुच्छतेला पाहिल्याने भूलोकीने अवतीर्ण झालो. वे ब्राह्मणांचे प्रतिपालन करावं, दुष्ट दांभिकांचे निर्मूलन करावं, भक्तांचा सखा आणि पतिव्रतांचा पाठीराखा या थोर संज्ञा पात्र होऊन ही भक्तांची भेट मिळवली. मी माझ्या गळ्याच्या ठिकाणी अर्पण केले. ते का आणि कशासाठी तर ज्यावेळी या भूमातेला भार झाला त्यावेळी ते निवारण करण्यासाठी प्रत्यक्षरित्या युद्ध भूमाता देवीच्या स्वरूपानं ब्रह्मदेवाला शरण गेली आणि ब्रह्मदेवानी सरदेव या शेषशाही भगवंताला शरण गेले. तक्षणेच देवीच्या स्वरूपानं वावरणारा पृथ्वीला आणि ब्रह्मदेवानी सरदेव देवताना या शेषशाही भगवंतानं अभिवचन दिलं की ज्या ज्याला पृथ्वीला निवारेल तो निवारण करण्यासाठी युगायुगाच्या ठाईने अवतार अवतीर्ण होईल आणि या भूमातेला झालेला भार मी हलका करण्याचं कार्य करीन. आणि म्हणूनच एक तर भूमातेला दिलेलं वचन आणि दुसरं म्हणजे राजा अंबरीशाला दिलेलं वचन या दोहोच्या पूर्ततेसाठी आज नितीतोवर मत्स्य कुर्म वराह नरसिंह वामन परशुराम राम आणि 8वा अवतार म्हणजे कृष्ण. सावरमध्ये अष्टमीच्या दिवशी मथुरेच्या कारागृही मी जन्माला आलो. जन्माला एका क्षणी शंख चक्र पद्म हाती घेऊन माझ्या जन्मदात्या मात्र पितृदेवतेला मी माझं खरं स्वरूप दाखवण्याचं कार्य केलं आणि नंद यशोदांची इच्छा पूर्ण करण्यासाठी अगदी बालपणे आणि गोकुळे रवाना झालो. बालवयातच ज्या कौस मामानं आमच्या सुधारमनुष्य धारण करण्याचं कार्य केलं अशा माझ्या कौस मामानं या कृष्णाला जगाड करण्यासाठी अगासूर, बगासूर, थेरकासूर, उदरामावशी महादेवाचं शतभासूर पगलवासूर इत्यादिकांना पाठवण्याचं कार्य केलं. पण अगदी आमच्या बाळ चातुर्यानं आणि या कृष्ण लेण्यानं अगदी आमच्या बाळपणातच येणारा प्रत्येक संकटाला आम्ही धैर्याने तोंड देण्याचं कार्य केलं. या सर्वांचं निर्मूलन करण्याचं कार्य केलं. अखेर आमच्या मामाने युक्तिवाद लढविला. म्हणून याचा सर्वच आमच्या मामाने आयोजित केलं आणि अक्रूरने आमच्यापर्यंत पाठविलं. अक्रूर गोकुळे आले. आमच्या कौस मामांचा संदेश त्यांना मला सूचित केला. मामांच्या संदेशाला मान मान्यता देऊन मी आणि माझे बलराम देवा मथुरेत गेलो. आम्हा दोन बालकांना मामाला वाटायचे कोण हत्ते या कृष्ण बलरामाच्या अंगावर सोडण्याचं कार्य मामाने केलं. अखेर नेत्राची उघडवाग होण्यापूर्वी त्या कोण हत्तीला या कृष्णाने जेरी सांगण्याचं कार्य केलं. हे पाहता क्षणी मुष्टिमारीच्यावर असे महाबळान वैद्य माझ्या अंगावर चाल करून आले. मुष्टिकाचा वध माझ्या बलराम देवाने केला. चालून या कृष्णाने जगाड केलं आणि अखेर अति उच्चासनावर बसलेले माझे कौस मामा या कौस मामाला आसनावरून खाली खेचलं आणि मामांचं निर्मूलन करण्याचं कार्य या कृष्णाने केलं. पण घडलं ते काय घडलं? मामांचा वध होता क्षणी माझ्या दोन मामे कौस मामांच्या दोन बायका असलेली प्राप्ती या मगध देशामध्ये जरासंधाच्या दोन मुली या दोन्ही मुली विधवा झाल्या म्हणून जरासंधानं आमच्या सेवेवर तो पत्करिलं. अनेक वेळा आमच्या मथुरेवर त्याने स्वारा केला. अखेर त्याचा उपद्रव या माझ्या भोळ्यावडे यादवानं होणे म्हणून 4 रजरा पाण्याची जागा पाहिली आणि एकाच समोर एकी रात्रीत ही सुवर्णमय द्वारका या कृष्णाने निर्माण केली आणि त्या द्वारकेचे अष्टाधिकार मी माझ्या दादांच्या स्वाधीन केले. पण ते दादा मला म्हणतायत, अरे कृष्णा चोराला बडा खटाळा एक क्षणभरही द्वारकेत थांबत नाहीस. राजकारण म्हणजे काही तुला कळत नाही. पण दादा वेगळं वेगळं तुम्ही बोलत आहात तेवढं मी सहज ऐकण्याचं कार्य मी करतोय. कारण 7व्या अवतारी तुम्ही माझ्यावर केलेले उपकार आणि त्या उपकारातून उतराई होण्यासाठी या 8व्या अवतारी तुम्ही वरिष्ठ आणि मी कनिष्ठ म्हणून मानलो की जन्म घेण्याचं कार्य आम्ही केलंय. आज माझ्या दादाने या द्वारकेची सारी सूत्रे माझ्या हाती दिली. हे राजप्रासाद सांभाळण्याचं कार्य तू करावं असा माझ्या दादाने मला सल्ला दिला. तेने करून या 56 कोटी यादवांना आज मैदान देण्याचं कार्य मी करतोय. बिचारे माझे भोळे रबडे यादव आज असून दिलेल्या नजरेनं या कृष्णमूर्तीकडे पाहण्याचा आश्चर्यम महदाश्चर्यम स्वागतम सुस्वागतम. हे चेरीवरे शिशुपाल, हे माझ्या आतेबंधू, तुला पाहता क्षणी माझं मन अगदी प्रसन्न झालंय, प्रफुल्लित झालंय, मी हर्षभरित झालंय आणि तुझ्या बाबतीत माझ्या मनात वागणं प्रेम या क्षणी होते जाते. हे माझ्या बंधुराया या कृष्णा तिथे स्थान मला स्पर्श करायचं नाही. बापरे,
एवढा मोठा रोग झालाय तुला? हा. मला रोग झालेला नाही, काही होण्याचा संभव नाही. सांग रे शिशुपाल, मला ममतेने तुला भेट देण्यासाठी मी तुझ्या समोर येतो. तुझ्या मुखातून मुखोट करतो. हा विषय थांब, मला आपल्या येतोस. बरोबर आहे तुझं. काही काही रोग असे असतात की एकामुळे त्याची लागण दुसऱ्याला येऊ शकते. आपला रोग झाला मला रोग झालेला नाही. मी हात लावू नको हे का म्हणालो, तर मी इथं येता क्षणी तो म्हणलास ये माझ्या बंधू, तुला पाहता क्षणी प्रेम कसं माझं पळून आलं. कारण तू माझ्या हाताचा मुलगा पण नाही, का बरं? तुझं माझं नातं केव्हाच तुटलं, तुझं माझं नातं केव्हाच संपलं. शिशुबाला गैरसमज आहे तुझा. अरे रक्ताचे संबंध असे तोडून तुटत नसतात रे. आणि जर का ते तुटले असते तर रक्ताचे संबंधच कधी राहिले नसते. बरं ठीक आहे, तू म्हणतोस की कृष्णा तुझं माझं नातं केव्हा तुटलंय. बरं केव्हा तुटलं रे? केव्हा तुटलं? ज्यावेळी भरलेला लग्न मंडपात मागचा पुढचा विचार न करता तू माझा अपमान केला आणि तो सन्मान, त्याच वेळी तुझं माझं नातं तुटलं. हा म्हणजे ते अजून तू विसरला नाही. कसा विसरू? बरोबर आहे, बिचारे कसा विसरेल. तर नवरदेव म्हणून मस्तकाला मुंडावळा बांधला होता आणि वाजत गाजत लग्न मंडपाच्या दिशेने विचार निघाला होता. पण चमत्कार काय, वादविक्त वधू म्हणजे होणारी बायको तिसऱ्याने पळवलेली होती. खरं आहे तुझं म्हणणं. पण हे शिशुपाल, त्याच्यात अपवाद मात्र नाही. तर ज्या तुझ्या मित्र रुक्मिणीने आपली बहीण भीमकी हिचं लग्न तुझ्याशी बघण्याचा प्रयत्न केला, त्याच रुक्मिणी म्हणजे भीमकीनं सुरेव ब्राह्मण करणे या कृष्णाला संदेश दिला की हे कृष्णदेवा, असनी शैली भोजनी ध्यानी मने स्वप्न चिंतनी नाही, मी कृष्ण पूजिलाय. पण तो का म्हणून, तर हा देव माझ्या सौभाग्याचा धनी म्हणून आजही माझा संसारी मिळावा म्हणून मी तुझं पूजन केलंय. पण आज माझा बंधू रुक्मिया चोरीवरून शिशुपालाशी माझा विवाह देत आहे. लग्न ठरलंय, लग्नाचे मुहूर्त वेळ समीप आले. पण हे माझ्या देवा, तुझी मला गरज आहे आणि म्हणून ब्राह्मणाकडे दिलेला संदेश ग्राह्यमान आणि ज्या तुला समोरच्या मंदिर मी तुझी आराधना करत बसले तिथून मला वाचविण्याचा प्रयत्न कर. सुरेव ब्राह्मणाकडे मिळालेला संदेश या कृष्णाने ग्राह्य मानला आणि त्या भीमकीचा अपहरण कृष्णाने केलं. याच्यात अपवाद मी आहे. कारण भक्तीची इच्छा तू पूर्ण केलीस, मग या बंधूचा विचार तू का केला? अरे या जगात भक्त आहेत म्हणून देव आहे आणि म्हणूनच त्या भक्तांचं महत्व या जगात अभाग्याला टिकवण्यासाठी आज निकितेवर सगळण्याचा प्रयत्न मी केलाय. पण जा, तो वेळ भाव तर तुझ्या मनात वावरत असेल तर शिशुपाल कृष्ण संदेश तुला आहे. प्रामाणिक इच्छा आहे तुझ्या जीविताचं रक्षण करून जर तुला कर्तव्याचं प्रदान करायचं असेल, तुझ्या देहाच्या मित्रांश्वरानं या तुझ्या साडेतीन हात पायाचा सेवेंचा विरोध घेणे हे जर का तुझी महामानी जिज्ञासा असेल तर ज्या मार्गाचं अवलंबन करून या द्वारकेत आला आहे त्या मार्गाच्या अनुरोधानं चालता हो. कित्येक वेळा मी मागे गेलो नाही म्हणत नाही, पण आज जो आलो आहे तो मी एकटा नाही, माझा मित्र जरासंध आणि त्याचं सारं सैन्य इथं आलेलं आहे. त्यांची क्षितिला कृष्णाला म्हणूच नाही आणि जण आपल्या बाळपणातच करांगलीच्या गळावर गौरधन बरोबर उतरला. अखिल गोकुळ असंचं रक्षण केलं आणि इंद्राचा बरोबर हार केला. जवळच्या ग्रहात उतरल्याने काव्यांचा मैदान अगासुर बगासुर धेनुकासुर वेदनामावशी महावदैत्य शकमासुर बगरवासुर कौसनामा इत्यादी त्याने जेरी सांगले त्या कृष्णासमोर पराक्रमाच्या पुषारच्या म्हणत मी एवढा सिद्ध प्रज्ञ आहे, एवढा शिवे देते वज्रावती कठोर मृदुरूपी सुनावती म्हणून कृष्ण तुला सांगतोय कृष्ण संधीचा सर्व संग्रामात झलती चालेल, मेला तरी चालेल, पण माझा शब्द मी मागे घेणार. मृत्यूचे ध्यान करता तुला आठवलं असतील तर त्या मृत्यूचा ध्यान पूर्ण करण्यासाठी या क्षणी ज्या आव्हानात्मक मृत्यूचे उभा ते तुझा आव्हान ठेवण्यासाठी प्रतिवादी या नात्यानं कृष्ण तुझा समोर आहे. सत्ता बलेदास सत्ता बलेदास सत्ता बलेदास सत्ता बलेदास ते अहंकार नमवीन पाही ते अहंकार नमवीन पाही बलेदास करिगोत्र लोकास जाचं होते इतर कास जाचं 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 जाचा भाव होते इतर
भुजंगात नमवीन पायी छाया कृतांतात नमवीन पायी सत्ता बळे दास करदे त्रिलोकात गर्दे महाकाळ परिमाण भंगा गर्दे महाकाळ परिमाण भंगा छाया भुजंगात नमवीन पायी छाया भुजंगात नमवीन पायी सत्ता बळे दास करदे त्रिलोकात ब्रह्मांड उदारी अनंत ब्रह्मांड उदारी हरि बालक नंदागरी हरि बालक नंदागरी नवन केवळ केवळ नवन केवळ केवळ व्यापक कमलापती विश्वव्यापक कमलापती काशी गवळणी कडिये घेती नवन केवळ केवळ तुमचा पाठीशी असणारा हा सामान संताने आज तुमच्या घरात करतो तेव्हा सहाय्य करण्यासाठी आलो कुठे राहू द्या कसाही असू द्या पण हे जाता माझा नजरेच्या टाकूत आला ह्या आवडता त्याकडे हे मगध नरेश मान्य आहे मला मी माझ्या मामांचा घात केला आणि अर्थातच आपल्या दोन्ही मुली विधवा झाल्या त्या दिवसापासून आज मितीतोवर या कृष्णाशी वैरमनुष्य धारण करण्याचा प्रयत्न आपल्याकडे घडलाय पण हे जरासानी एक विसरला आहात आपण काय ते नियतीचा आणि काळाचा कायदा कधी कोणाला खोडता येत नाही जे नियतीला मान्य झालं ते तुम्हाला किंबहुना मला अमान्य करण्याचा अधिकार आहे त्या नियतीच्या नियमानुसार या कृष्णाने आपल्या मामांचा घात केला आणि त्याचा पर्यसन आपल्या दोन मुली विधवा होण्यात झाला त्याच्यात अपवाद कृष्ण जेवढे माणसं नियतीवर विश्वास टाकून आपलं जीवन जगतात माझ्यासारखा महामान जाती म्हणलं पराक्रमाने सुसज्ज आहे तो स्वाभिमानी या नियतीच्या गोष्टीकडे कधी लक्ष घालला स्वाभिमानी होता क्षत्रियाचा ब्री म्हणतोय क्षत्रियाच्या वंशी जन्मातरी समरांगणी म्हणावे स्वामिकाची बहादरी भगवंताचं बघ जर स्वाभिमानी होतास तर अनेक वेळा कृष्णावर स्वारा केलास युक्त प्रयत्न कृष्णाला जगाड करण्याचा पण योग्य वेळ आलेला होती आज ती वेळ मला सापडली आहे आणि या वेळेच्या औचित्य आपल्या पडू घेण्यासाठी कृष्ण काय वक्तव्याचा भोगताना नाही तो कृतीचा मूर्तिमंत शास्त्र आहे षष्टम प्रतिष्ठमी त्या कृष्णाचे मूर्तिमंत मध्ये धारण आहे अर्थात त्या धर्मनीतीच्या शास्त्रानुसार येणं प्रसंगाशी सुसंग होणं हे कृष्णाचा हृदय पाला पाडोरा रे
सर्वस्वाच्या मुळारंभी कोण असेल तर प्रत्यक्षरित्या मी. आजपर्यंत तिच्या मनात कधी मत्सराचं वारं फोपावण्याचं कार्य झालं नव्हतं. द्वेष भावनेनं जिनं कधी कुणाकडे पाहिलं नव्हतं अशी माझी रुक्मिणी या क्षणी या संसाराचा त्याग करून निघून गेले. पण रुक्मिणी हे सगळं नाट्य मी घडविले. अगं मला राधेकडे जायचं नव्हतं किंवा राधेची आठवणही मला आली नव्हती. पण तुला मात्र संसारातून मला घडवायचं होतं आणि म्हणूनच राधेची नसती आठवण काढून मत्सराचा रोग तुझ्या देही रोवण्याचं कार्य या कृष्णाने केलं. हा म्हणतो त्याला अत्यंत माझ्या गेला आणि मत्सरानं द्वेष भावनेनं माझ्या संसाराचा त्याग करून ते निघून गेले. पण कुणीतरी का घडविलं? पुढे येणारा कलियुग या कृष्णाच्या डोळ्यासमोर वाढायला. त्या कलियुगात कृष्णाने रुक्मिणी तर एकेकाने सुखानं संसार थाटून राहिली, तर पुढे येणारा कलियुग या कृष्णाला योग्यरित्या साकारता येणार नाही. कलियुगात या कृष्णापासून रुक्मिणी वंचित व्हायला हवे आणि म्हणूनच तू माझ्यापासून दूर जायला हवे. तुझा माझा राधांनी निर्माण व्हायला हवे. म्हणून राधेच्या प्रेमाची नसती आठवण तुला करून दिली आणि मत्सराचा आरोप तुझ्या देही लावण्याचं कार्य या कृष्णानं केलं आणि त्याच्यात मी यशस्वी ठरलो. क्षणार्धात माझ्या संसाराचा त्याग करून गेले. अर्थात तुझ्या जाण्यानं मला पुढे येणारा कलियुग साकारता येणार आहे. मग तो कलियुग कोणत्या प्रतीने साकारावा याचा विचार करण्यासाठी एकांतवासाची